नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर संतोष सूर्यवंशी परत एका डेली बँक निफ्टी फिन निफ्टी चार्ट अनालिसिसच्या व्हिडिओ मध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सोमवारच्या ट्रेडिंग सेशनला बँक निफ्टी इंडेक्स मध्ये आणि निफ्टी फिनान्शियल सर्व्हिसेस इंडेक्स साठी वीकली एक्सपायरीच्या अगोदरचं ट्रेडिंग सेशन सोमवारी असणार आहे आणि त्यातल्या त्यात मार्केटमध्ये मित्रांनो शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनला आणि इव्हन गुरुवारच्या ट्रेडिंग सेशनला देखील एक मोमेंटम जो आहे तो त्या ठिकाणी जनरेट झालाय आणि आय थिंक मला वाटतं की हा मोमेंटम मे बी सोमवारी काय होऊ शकतो अजून एक्सटेंड होऊ शकतो आणि त्याचा इम्पॅक्ट मार्केटमध्ये जे काय सेलिंग प्रेशर आहे अजून माउंट होण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर मित्रांनो आपल्याला कुठला ट्रेडिंग प्लॅन तयार केला पाहिजे फिन निफ्टीसाठी आणि बँक निफ्टीसाठी याची सविस्तरपणे चर्चा आपण या ठिकाणी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार. मित्रांनो, तुम्ही जर 3 तासाच्या टाइम फ्रेमवर बँक निफ्टी इंडेक्सचा जर चार्ट काळजीपूर्वक बघितला असेल ना तर काही या ठिकाणी काही गोष्टी आहेत. काय आहेत मित्रांनो, तर या ठिकाणी बँक निफ्टी इंडेक्सनं पाठीमागं काय केला होता, एक सपोर्ट घेतला होता. ओके, परत या ठिकाणी मार्केटनं सेम सपोर्ट घेतला होता. हे जरा ब्रॉड मार्केटमध्ये आपण काय करायचंय समजून घेतोय. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी मार्केटनं हा सपोर्ट जो आहे ना एका गॅप डाऊन सहित ब्रेक केला डाऊन साईडला आणि मार्केट डायरेक्ट काय झालं होतं या ठिकाणी 39,600 जाऊन पोहोचलं होतं. त्यानंतर मित्रांनो मार्केटनं हे जे 39,600 आहे ह्या लेवलवरून मार्केटनं एक्झॅक्ट टेक्निकल पुल बॅक टुवर्ड 41,600 घेतला आणि परत मल्टिपल टाइम मार्केट 41,600 काय करायला लागलं या ठिकाणी रेजिस्टन्स फेस करायला लागले. म्हणजे मित्रांनो शॉर्ट पिरियडसाठी जे इन्स्टिट्यूशन आहेत मार्केटमधले, ओके, ह्या इन्स्टिट्यूशननी क्लिअरली मंथली एक्सपायरीसाठी इवन नेक्स्ट मंथली एक्सपायरीसाठी देखील जे ऑप्शन सेल केलेत, ओके, हे कुठल्या स्ट्राईक प्राइसला सेल केलेत तर साधारणतः 42,000 41,500 या ठिकाणी खूप अग्रेसिव्ह कॉल रायटिंग जे आहे ते मार्केटमध्ये या ठिकाणी झालेलं आहे पाठीमागच्या काही दिवसापासून. म्हणजे मार्केटसाठी जोपर्यंत मार्केट 42,000 वरती जाऊन क्लोज होत नाही तोपर्यंत मार्केटनं ट्रेंड चेंज केला आणि मार्केट हायर साईडला जाणार आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकत नाही. आणि इकडे ऑलरेडी मित्रांनो मार्केटमध्ये एक ट्रेंड लाईन आहे डाऊन साईडला. ओके, ही ट्रेंड लाईन काय करायला लागली, मार्केटमध्ये क्लिअरली सेलिंग प्रेशर तयार करताना दिसून येते आणि ऑलमोस्ट मित्रांनो एक वेळा, इकडं 2 वेळा, 3 वेळा, 4 वेळा आणि 5 वेळा मार्केटनं काय केलं, ह्या रेजिस्टन्स लाईनचा रिस्पेक्ट दिला आणि 5व्या वेळी परत मार्केट खाली आलं. आता मित्रांनो टेक्निकल अनालिसिसच्या लँग्वेजमध्ये ते खूप इम्पॉर्टंट गोष्ट घडते मार्केटमध्ये. तर मित्रांनो मार्केटनं 2 वेळा या ठिकाणी काय केलंय, सपोर्ट घेतलाय आणि आता थर्ड टाइम जर मार्केट या ठिकाणी आलं तर मार्केटमध्ये ट्रिपल बॉटम फॉर्मेशन तयार होईल. मित्रांनो एक वेळ मार्केट जरूर या ठिकाणी काय करेल, तुम्हाला ट्रॅप करायसाठी परत एकदा इकडे मार्केट हायर साईडला जाताना दिसून येईल आणि या ठिकाणी क्लिअरली बुल ट्रॅप तयार होण्याची शक्यता आहे. आणि इन केस मार्केट जर त्यानंतर परत डाऊन साईडला 36,600 जर खाली ब्रेक होत असेल तर इथून खाली मित्रांनो साधारणतः 2,000 पॉइंट ते 2,500 पॉइंटचा बँक निफ्टी इंडेक्स मध्ये वन वे फॉल आपल्याला अपेक्षित आहे. पण मित्रांनो हे लगेच सोमवारी होणार आहे अशी अपेक्षा करू नका, हे पॉसिबल पुढे येणाऱ्या घटना ज्या आहेत त्या घडणार आहेत त्यानुसार हे पॉसिबल मार्केटमध्ये होऊ शकतं. आणि ह्याला एक चांगलं वातावरण जे आहे ना अमेरिकेतील सिलिकॉन व्हॅली बँक जे आहे त्या बँकेच्या माध्यमातून या ठिकाणी तयार झालेलं तुम्हाला दिसून येतं. म्हणजे इंटरेस्ट रेट जे हाईक व्हायला लागेल ह्याच्यामुळे पॉसिबल एक बिझनेस जो आहे तो त्या ठिकाणी ट्रॅप होऊ शकतो, मोठ्या फायनान्शियल क्रायसिसला सुरुवात होऊ शकते, ही प्रॉबॅबिलिटी या ठिकाणी आपल्याला नाकारता येत नाही आणि त्याच्यातूनच पुढे मंदीला देखील तयारी होऊ शकते. मग हे थोडक्यात ओव्हरऑल एक ब्रॉड मार्केटचं पिक्चर जे आहे ते मार्केटमध्ये या पद्धतीने सध्याला तयार झालेलं तुम्हाला दिसून येते. मग मित्रांनो मला तर ऑप्शन बाईंग करायचे सोमवारच्या ट्रेडिंग सेशनला आणि हे पण ऑप्शन बाईंग मला कमीत कमी टाइम फ्रेम मध्ये बाय करून मार्केटमधून बाहेर पडायचं. तर त्यासाठी मित्रांनो मला सोमवारच्या ट्रेडिंग सेशन मध्ये बँक निफ्टी इंडेक्स वरती जर बुलिश व्ह्यू ठेवायचा असेल तर कुठून कॉल ऑप्शन बाय करायचं आहे, तर त्यासाठी मला एक लेवल जे आहे ते डिफाईन करायचे. ती लेवल असेल मित्रांनो माझ्यासाठी 40,581. त्या ठिकाणी पॉसिबल तुम्हाला जे पहिलं टार्गेट मिळेल 40,910 टार्गेट मिळेल. काय म्हणतोय मी, 40,910 पॉसिबल पहिलं टार्गेट मिळू शकतं. पहिलं टार्गेट जरा मोठं येणार आहे, मार्केट तुम्हाला ट्रॅप करायचा प्रयत्न करू शकतं. इकडे बघा ह्या मार्केटमध्ये ज्या ज्या वेळेला ग्रीन कॅन्डल तयार झालेत ना एकदम स्ट्रॉंग ग्रीन कॅन्डल तयार झाले, ओके, त्यामुळे ही प्रोबॅबिलिटी नाकारते. आणि मार्केट जर एकदा 42,055 जर वरती गेलं तर तिथं मात्र मार्केटमध्ये कमीत कमी 200 पॉईंटची अपसाईडला रॅली जी आहे ती जनरेट होऊ शकते. हे झालं सिनारिओ नंबर 1 कॉल साईडला. मित्रांनो ह्या मार्केटमध्ये जर मला बेरिश व्ह्यू ठेवायचं असेल, पुट ऑप्शनचा जर विचार करायचा असेल तर पुट ऑप्शनचा विचार कुठून केला पाहिजे मी, तर मार्केट जसं डाऊन साईडला 40,395 खाली जाईल, कुठं 40,395 खाली मार्केट जसं जाईल तसं तुम्हाला 40,210 पहिलं टार्गेट ठेवायचं आहे, त्यानंतर 40,000 हे टार्गेट ठेवायचं आहे आणि त्यानंतर मित्रांनो 39,890 जर मार्केटनं व्हायलेशन केलं तर या ठिकाणी मार्केटमध्ये पॉसिबल एक पॅनिक सेलिंग ज्याला म्हणतात ना हे सेलिंग काय होऊ शकतं त्या ठिकाणी क्लिअर मार्केटमध्ये तयार होऊ शकतं.
थोडं तुम्हाला खूप काळजीपूर्वक या ठिकाणी ट्रेड प्लॅन जो आहे तो तयार करायचा आहे. आणि पॉसिबल मित्रांनो, सोमवारी जर मार्केट ह्याच रेंजमध्ये ओपन झालं तर इथं मित्रांनो मार्केट साइडवेज राहण्याची शक्यता, साइडवेज म्हणजे या रेंजमध्ये ट्रेड न करणं आपल्याला जास्त फायद्याचं आहे. मार्केटमध्ये एक चांगला मोमेंटम जर जनरेट होणार असेल तर तू या कंडिशनला काय होईल त्या ठिकाणी तयार होईल. मित्रांनो हे झालं बँक निफ्टी. मित्रांनो जर मला फिन निफ्टी इंडेक्स मध्ये जर वीकली एक्सपायरीच्या अगोदर जर ट्रेड प्लॅन तयार करायचा असेल तर तो ट्रेड प्लॅन माझा कुठं बनू शकतो आणि कशा पद्धतीने बनू शकतो हे बघण्यापूर्वी मित्रांनो मला अजून एक गोष्ट या ठिकाणी विचारात घेणं गरजेचं आहे. काय तर मित्रांनो, फिन निफ्टी इंडेक्सनं लास्ट ट्रेडिंग सेशनला परत एकदा 200 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग अवरेजच्या खाली क्लोजिंग दिले. दुसऱ्या बाजूला निफ्टी इंडेक्स जर चार्ट बघत असाल तर निफ्टी इंडेक्सनं देखील 200 डे एमआ आणि 10 डे एमआच्या खाली क्लोजिंग दिले. पण मित्रांनो एक गोष्ट खूप महत्वाची आहे मार्केटमध्ये, दुसऱ्या बाजूला बँक निफ्टी इंडेक्सनं अजूनपर्यंत ही लेवल डाऊन साईडला ब्रेक केली नाही. म्हणजे बँक निफ्टी इंडेक्स मध्ये अजून देखील 400 ते 500 पॉईंटचा वन वे फॉल ड्यू आहे. म्हणजे मार्केट पॉसिबल काय करू शकतं मित्रांनो या ठिकाणी, अजून पण डाऊन साईडला जाण्याचा प्रयत्न करू शकतं 100 डे एक्सपोनेन्शियल मूव्हिंग एव्हरेजच्या. त्यामुळे ते तुम्हाला काय करावं लागेल, लक्षात ठेवावं लागेल. मग मित्रांनो मला फिन निफ्टी मध्ये जर ट्रेड टाकायचा असेल साईडला 18,015 वर जात नाही तोपर्यंत तर पहिलं कॉल ऑप्शन बाय करू नका. जर इन केस मार्केट 18,015 जर वरती निघाला तर तुम्हाला साधं सिंपल 18,000 कॉल ऑप्शन जो आहे हा ऑप्शन काय करायचा या ठिकाणी बाय करायचा आहे. आणि जिथं कुठं ऑप्शन बाय कराल त्याच्या खाली जास्तीत जास्त तुम्हाला मॅक्स लेवलला काय करायचं आहे 20 पॉईंटचा एसएल ठेवायचा आहे. ओके, 15 वर मार्केट क्लोज झालं पाहिजे 5 मिनिट. ओके, त्यानंतर पॉसिबल तुम्हाला मार्केटमध्ये हायर साईडला 18,080 हे पहिलं टार्गेट मिळेल. त्यानंतर 18,111 हे टार्गेट मिळेल. आणि 111 जर मार्केट वर निघालं तर 18,200 ही लेवल देखील मार्केट काय करू शकतं या ठिकाणी स्क्रीनवर देऊ शकतं. आणि फिन निफ्टी इंडेक्स मध्ये जर डाऊन साईडला पुट ऑप्शन बाय करायचं असेल तर मित्रांनो फिन निफ्टी इंडेक्स जसा 17,875 खाली जाईल तसं पुट ऑप्शन बाय करा. आणि तो पुट ऑप्शन बाय करायचा मित्रांनो तुम्हाला 17,800 काय सांगतोय मी, 17,800 पुट ऑप्शन या ठिकाणी बाय करायचा आहे. आणि ह्या पुट ऑप्शन साठी मित्रांनो जिथं कुठं तुम्ही ऑप्शन बाय कराल त्याच्यावरती 15 पॉईंटपेक्षा जास्तीचा एसएल लावून तुम्हाला चालणार नाही. आणि मार्केट जसं 17,800 खाली जायला सुरू करेल, 17,875 खाली जायला सुरू करेल तसं 17,800 हे पहिलं टार्गेट मिळेल. आणि 17,800 जर होल्ड नाही केलं मार्केटनं तर मार्केट 17,700 देखील काय करू शकतं या ठिकाणी सोमवारच्या ट्रेडिंग सेशनला जाताना येऊ शकतं. मार्केटमध्ये काय झालं या ठिकाणी, मार्केटचा ऑलरेडी एक सपोर्ट आहे नाही असं नाही, हा सपोर्ट मार्केट घेऊ पण शकतं नाही पण शकतं. त्यामुळे आपण पहिलं टार्गेट 800 कन्सिडर केलं. आणि जसं ह्या सपोर्टचं व्हायलेशन होईल ह्याचा अर्थ मार्केट पाठीमा जवळपास 1.5 महिन्याचा सपोर्ट ब्रेक करणार आहे. आणि ज्यावेळेला मार्केट मोठ्या टाइम फ्रेमवरचा सपोर्ट ब्रेक करतं त्यावेळेला मार्केटमध्ये येणारं सेलिंग प्रेशर देखील खूप अग्रेसिव्ह असतं. त्या ठिकाणी अल्गोचे एसएल हिट होतात आणि अल्गोला काही माहित नसतं त्यांचे एसएल हिट झालं का अजून त्यांना एकदा बेरिश सिग्नल मिळाला का फक्त शॉर्ट करायचं सेल करायचं सेल करायचं सेल करायचं माहित असतं आणि तिथं अग्रेसिव्ह सेलिंग होतं. आणि त्या कंडिशनला 500-600 पॉईंटचा कॉल वन वे तुम्हाला 7-8 मिनिटांमध्ये मार्केटमध्ये बघायला काय होऊ शकतो त्या ठिकाणी मिळू शकतो. त्यामुळे मित्रांनो या पद्धतीने ट्रेड प्लॅन तयार करा. सोमवारच्या ट्रेडिंग सेशनसाठी पण आपला मार्केटवरचा व्ह्यू ऑलमोस्ट बेरिश आहे. पण तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला जर माझा प्रीमियम टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा असेल तर युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये जावा. झिरोधा, अपस्टॉक, ऍलिस ब्लू, एंजल वनची डिमॅट अकाउंट ओपनिंगची लिंक दिले, त्या लिंक मार्फत अकाउंट ओपन करून प्रीमियम चॅनल जॉईन करा.